हॅलो फ्रेंड्स, मी उर्मिला कुकिंग क्लासेसमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते। आज आपण बनवत आहे मँगो मस्तानी। तर त्यासाठी लागणारे साहित्य इथे आहे। मी ते आईस्क्रीम घेतलेली आहे, व्हॅनिला आईस्क्रीम घेतलेली आहे, 1 आणि अर्धा आंबा घेतलेला आहे कट करून, साखर घेतलेली आहे 2 टेबलस्पून आणि 1/4 टीस्पून विलायची पावडर आणि दूध घेतलेला आहे 1 कप। आता हे सर्व मिक्सर जार मध्ये घालून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे। या ठिकाणी आपली मँगो मस्तानी तयार झालेली आहे। मी आता यावरती काजू बदाम टूटी फ्रूटी घालून सर्व करणार आहे। व्हॅनिला आईस्क्रीम वरती घातलेली आहे। आता त्यानंतर काजू बदाम पिस्ता त्याचे तुकडे आणि टूटी फ्रूटी घालून सर्व करायची आहे। मँगो मस्तानी अगदी बाहेर मिळते तशीच आहे। आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राइब करा। थँक्यू अँड बाय बाय।